Hello everyone. हॅलो एव्हरीवन. आपण आतापर्यंत काय घेतलं? आतापर्यंत आपण घेतलं लिनियर एक्सपान्शन. आता घेऊया एरियल एक्सपान्शन. बघा, नाउ विल टेक एरियल एक्सपान्शन. एरियल एक्सपान्शन. Aerial expansion. Aerial expansion. Aerial expansion. Aerial expansion. चला, सगळे जॉईन झाले का बघा. एरियल एक्सपान्शन नावातच आहे एरियल. Aerial expansion, so it is associated with area. लिनियर हा शब्द लेंथशी संदर्भात असतो. हे आपण मेकॅनिकल प्रॉपर्टीज ऑफ फ्लुइड्स मध्ये, मेकॅनिकल प्रॉपर्टीज ऑफ सॉलिड्स मध्ये पण पाहिलेला आहे. सो एरियल एक्सपान्शन इट इज फॉर एरिया. ओके, लक्ष द्या. This is the cross-sectional area. This is the original cross-sectional area A1. This is the original cross-sectional area A1. This is the original cross-sectional area A1. This is the final cross-sectional area A2. Final cross-sectional area A2. Initial cross-sectional area is A1 and final cross-sectional area is A2. Final cross-sectional area काय आहे? A2. So this will be the change in area, that is delta A. This will be the change in area, that is delta A. So delta A is the change in area. Capital A is the original area. And delta A is the change in area. Because of the change in temperature. Change in temperature is delta T. मग परत तसंच होणार. Change in area per unit original area is directly proportional to change in temperature. It is observed that. बरोबर. So delta A upon A, let us introduce a constant of proportionality and it is beta. And this beta is called as coefficient of areal expansion. Beta is called
where beta is called coefficient of areal expansion, where beta is called coefficient of areal expansion. Beta is called coefficient of areal expansion. Beta is called coefficient of areal expansion. मग बीटा जर काढला तर तो बीटा काय येईल बघा, डेल्टा ए अपॉन ए इंटू डेल्टा टी. मग बीटा काय येईल, A2 मायनस A1 अपॉन हा ए म्हणजे ओरिजिनल एरिया, सो A1 इंटू काय येणार T2 मायनस T1. सेमच फॉर्म्युला आला. अल्फा काय होता L2 मायनस L1 अपॉन L1 इंटू T2 मायनस T1. सेम फॉर्म्युला आला, एकदम सेम फॉर्म्युला आला, काही चेंज झालेला नाही त्याच्यामध्ये. ओके, काहीही चेंज झालेला नाही. मग आपल्याला डिफाइन करायचं आहे कोइफिशियंट ऑफ एरियल एक्सपान्शन. डेफिनेशन ऑफ कोइफिशियंट ऑफ एरियल एक्सपान्शन. कोइफिशियंट ऑफ एरियल एक्सपान्शन याची डेफिनेशन घ्यायची, बरोबर. आता बघा काय डेफिनेशन होईल. या बीटा विषयी वाक्य लिहायचं. पहिल्यांदा बीटा विषयी वाक्य लिहू आपण. काय बीटा विषयी वाक्य, कोइफिशियंट ऑफ एरियल एक्सपान्शन is defined as coefficient of areal expansion is defined as coefficient of areal expansion of a solid is defined as आता A2 minus A1 विषयी वाक्य लिहायचं. What is A2 minus A1? It is the increase in area. Coefficient of areal expansion of a solid is defined as the increase in area. A2 minus A1 म्हणजे काय, the increase in area. पर युनिट A1 म्हणजे काय, ओरिजिनल एरिया. A1 विषयी वाक्य लिहिलं, पर युनिट ओरिजिनल एरिया. कुठं, ॲट 0 डिग्री सेंटीग्रेड. आणि आता वाक्य कोणाविषयी लिहायचं, T2 मायनस T1 फॉर 1 degree rise in temperature. So coefficient of aerial expansion म्हणजे कोण, बीटा. बघा फॉर्म्युला, नेहमी डेफिनेशन लिहिल्यानंतर फॉर्म्युला लिहायचा. बीटा इक्वल टू A2 मायनस A1 अपॉन A1 into T2 minus T1. So coefficient of aerial expansion, coefficient of beta म्हणजे coefficient of aerial expansion of a solid is defined as the increase in area per unit original area at 0 degree centigrade. Per unit 1 degree rise in temperature. सगळ्यांना डेफिनेशन आणि हे समजलं का, सगळ्यांना डेफिनेशन आणि फॉर्म्युला समजला का, सगळ्यांना डेफिनेशन आणि फॉर्म्युला समजला का, बोला.
ओके, चला एक्झाम्पल घेऊया आपण. एक्झाम्पल क्वेश्चन घेऊया. पेज नंबर 123. पेज नंबर 123. Solve example 7.10. Page number 123. Solve example 7.10. Solve example 7.10. चला एक्झाम्पल वाचायचं आहे आणि एक्झाम्पल वाचून काय काढायचं आहे. गिवन काय दिलंय बघा. ए थिन ॲल्युमिनियम प्लेट हॅज अन एरिया. मग आता एरिया दिलाय म्हणजे तो इनिशियल असणार. मग मी इथं लिहितो A1 इक्वल टू किती 286 काय दिलाय सेंटीमीटर स्क्वेअर ॲट 20 डिग्री सेंटीग्रेड म्हणजे T1 असणार 20 डिग्री सेंटीग्रेड. फाइंड इट्स एरिया काढा म्हणजे A2 काढा. A2 इक्वल टू क्वेश्चन मार्क वेन इट इज हिटेड टू म्हणजे T2 दिला 180 डिग्री सेंटीग्रेड आणि त्यासाठी बीटा फॉर ॲल्युमिनियम दिला 4.9 into 10 raised to minus 5 per degree centigrade. ओके, आता आपण सेंटीमीटर स्क्वेअर मध्येच आन्सर काढूया. प्रॉब्लेम वाचून आपण डेटा लिहिला, गिवन थिंग्स लिहिलं. ते समजलं का? पटकन सांगा, समजलं का? येस. ओके, आता आपण प्रॉब्लेम सोडूया. बघा, माझ्यासारखं शेजारी लिहू नका, तुम्ही एका खाली लिहा. बाय डेफिनेशन ऑफ कोएफिशिएंट ऑफ areal expansion. By definition of coefficient of areal expansion, beta equal to A2 minus A1 upon A1 into T2 minus T1. Beta is 4.9 into 10 raised to minus 5. A2 काढायचा आहे. A1 किती दिलाय 286 सेंटीमीटर स्क्वेअर मध्येच राहू द्या, आपला आन्सर पण सेंटीमीटर स्क्वेअर मध्येच येईल. A1 किती आहे 286 सेंटीमीटर स्क्वेअर. T2 180 डिग्री मायनस 20 डिग्री. मस्त बघा. सो 4.9 into 10 raised to minus 5. A2 minus 286. This is 286 into 180 minus 20. It is 160. It is 160. आता याला इकडे घ्या. So 4.9 into 10 raised to minus 5. 4.9 into 10 raised to minus 5 into 286 into 160 equal to A2 minus 286. ओके. आता 4.9 into 10 raised to या झिरोमुळं ह्या 10 raised to minus 5 चे काय होणार 10 raised to minus 4 into 286 into 16 equal to A2 minus 286. आता 4.9 चा 49 करू आपण. 49 करू. 49 करायचं म्हणजे 10 नी मल्टिप्लाय आणि डिवाइड करायचं म्हणजे परत 10 रेज टू मायनस 5 होतील. सो 49 इंटू 10 रेज टू मायनस 5 इंटू 286 इंटू 16 इक्वल टू A2 मायनस 286. आता हे कॅल्क्युलेशन करावं लागेल तुम्हाला. मोबाईलमध्ये हे कॅल्क्युलेशन करून सांगा बरं मला.
49 इंटू 286 इंटू 16 एवढं कॅल्क्युलेशन करा. 49 इंटू 286 इंटू 16 1 इंटू 2 इंटू 3 एवढा गुणाकार करा. इथं 10⁻⁻5 मांडतो इक्वल टू A2 मायनस 286 49 इंटू 286 इंटू 16 करा. दोनशे चोवीस भारी आलंय. 224 याला इकडे घ्या आता. 224 इंटू 10⁻⁻5 इंटू 10⁻⁻5 प्लस 286 इक्वल टू A2. आता 10⁻⁻5 म्हणजे किती डेसिमल प्लेस सरकवायचे? 1 2 3 4 5 एवढे डेसिमल प्लेस सरकले म्हणजे काय ना 2.24224 प्लस 286 इक्वल टू A2 बरोबर. मग 286 मध्ये 2 ऍड झाले म्हणजे 288.24224 इक्वल टू A2. हे 286.0000 याच्यामध्ये ॲड झाले प्लस 2.24224 ॲड झाले मग 288.24 2 एवढे आले. सो A2 इक्वल टू 288.24 हे काय आलं सेंटीमीटर स्क्वेअर. 10⁻⁵ आहे इथं केलं ना. लक्ष कुठं आहे तुमचं? हे 4.9 इंटू 10⁻⁴ होतं. हे 49 इंटू 10⁻⁵ केलं. इथं चेंज केलं ना मी. प्रॉब्लेम समजला का? प्रॉब्लेम समजला का? ओके चला पुढचं घेऊया व्हॉल्यूम एक्सपान्शन. त्यालाच म्हणायचं क्युबिकल एक्सपान्शन. Volume expansion or cubical expansion. Volume expansion. Volume expansion or cubical expansion. ओके. आता डायग्राम कशी काढायची बघा. हा एक बॉक्स काढायचा, याच्या आतमध्ये दुसरा बॉक्स काढायचा आणि हे असे कनेक्ट करायचे म्हणजे इथं व्हॉल्यूम दिसतं. काय दिसतं? व्हॉल्यूम दिसतं. पण आपल्याला हे व्हॉल्यूम वाढवायचं आहे ना. मग आपण याच्यापेक्षा थोडंसं अजून लार्जर काढू शकतो किंवा याच्यापेक्षा थोडंसं आपण कमी केलं तर ते कमी झाले असं आपल्याला दिसेल. ओके सो दिस इज द चेंज इन व्हॉल्यूम. हे आलं चेंज इन व्हॉल्यूम. डायग्रॅम जमलीच पाहिजे असं काही नाहीये.
डायग्राम जमलीच पाहिजे असं काही नाहीये. ओके, डायग्राम जमलीच पाहिजे असं काही नाही. ठीक आहे, चला मग सुरुवात करूया. आपण सुरुवात करूया. V is the initial volume. V is the initial volume. Delta V is the change in volume. Delta V is the change volume. Delta T is the change in temperature. Delta T is the change in temperature. मग आपण काय म्हणणार? It is observed that the change in volume upon original volume is directly proportional to change in temperature. Let us introduce a constant of proportionality and it is called as gamma. त्याला काय म्हणायचं? Gamma. Delta T. Okay, rearrange the equation. Rearrange the equation. So gamma equal to delta V upon V into delta T. So gamma equal to delta V म्हणजे फायनल व्हॉल्यूम मायनस इनिशियल व्हॉल्यूम. फायनल व्हॉल्यूम मायनस इनिशियल व्हॉल्यूम. फायनल व्हॉल्यूम मायनस इनिशियल व्हॉल्यूम डिवायडेड बाय इनिशियल व्हॉल्यूम. फायनल टेम्परेचर मायनस इनिशियल टेम्परेचर. बघा तिघही सेम आहेत. अल्फा इक्वल टू L2 मायनस L1 अपॉन L1 into T2 minus T1. Beta equal to A2 minus A1 upon A1 into T2 minus T1. And now gamma equal to V2 minus V1 upon V1 into T2 minus T1. समजलं का बोला? सगळ्यांनी आन्सर द्या म्हणजे मला कळेल कोण कोण ऑनलाईन आहे. नाव वाचतोय. ओके, मग आता डेफिनेशन तीनही डेफिनेशन महत्वाचे आहेत बरं का. बघा डेफिनेशन पहिल्यांदा कशाविषयी लिहिणार? गॅमा. काय गॅमा? व्हॉट इज गॅमा? कोइफिशिएंट ऑफ क्यूबिकल एक्सपान्शन. बघा मग आपण काय म्हणणार? कोइफिशिएंट ऑफ क्यूबिकल एक्सपान्शन of solid is defined as coefficient of cubical expansion of solid is defined as मी फक्त गॅमा विषयी माहिती लिहिली. मग आता मी V2 मायनस V1 विषयी माहिती लिहिणार. काय ते? is defined as the change in volume is defined as the change in volume is defined as the increase in volume किंवा change in volume, increase in volume, change in volume per unit
पर युनिट म्हणजे डिवायडेड बाय ची रेषा, पर युनिट. V1 कोण आहे? ओरिजिनल व्हॉल्यूम. पर युनिट ओरिजिनल व्हॉल्यूम, पर युनिट ओरिजिनल व्हॉल्यूम ॲट 0 डिग्री सेंटीग्रेड. हे V1 म्हणजे 0 डिग्री सेंटीग्रेड. आता कोणाविषयी लिहायचं? आता लिहायचं T2 मायनस T1 विषयी. काय लिहायचं? पर डिग्री, पर डिग्री, पर 1 डिग्री, पर 1 डिग्री राइज इन टेम्परेचर. इथं युनिट आलंय, इथं 1 आलंय. बरोबर. हा V1 जो असतो तो युनिटला घ्यायचा आणि इथं T2 मायनस T1 हा 1 ला घ्यायचा. तीनही डेफिनेशन तुम्हाला लिहिता येतील आता. ओके. याच्यावरती असणारा प्रॉब्लेम. युनिट आणि 1 ला अंडरलाईन करायला विसरू नका. युनिट आणि 1, युनिट आणि 1 ला अंडरलाईन करायला विसरू नका. चलो पेज नंबर 124. पेज नंबर 124. पेज नंबर 124. एग्जाम्पल 7.11. एक्झाम्पल 7.11. खूप मोठं एक्झाम्पल आहे, लेंदी एक्झाम्पल आहे, लेंदी एक्झाम्पल आहे. चला सोडूया आपण. गिवन ए लिक्विड ॲट 0 डिग्री सेंटीग्रेड. आता पहिल्यांदा याच्यामध्ये लिक्विड आणि ग्लास असे दोन घेतलेले आहेत. गिवन ए लिक्विड ॲट 0 डिग्री सेंटीग्रेड. ए लिक्विड ॲट 0 डिग्री सेंटीग्रेड म्हणजे T1 किती आहे? 0 डिग्री सेंटीग्रेड. T1 इज 0 डिग्री सेंटीग्रेड. इज पोअर्ड इन अ ग्लास बीकर ऑफ व्हॉल्यूम. मग त्याचं इनिशियल व्हॉल्यूम दिलंय 600 सेंटीमीटर क्यूब. 600 centimeter cube. To fill it completely, the beaker is then heated to 90 degree centigrade. मग T2 दिला 90 degree centigrade. How much liquid will overflow? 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 ठीक आहे. आता काय केलंय त्यांनी बघा, एक लिक्विड आहे आणि ते लिक्विड त्या बीकर मध्ये घेतलंय. लिक्विड इज टेकन इनटू अ बीकर. लिक्विड इज टेकन इनटू अ बीकर. आणि याला हीट केलंय. बर्नर साईने हीट केलंय. आता हीट केल्यामुळं काय होणार बघा, समजून घ्या प्रॉब्लेम काय. हीट केल्यामुळं वॉटरची लेवल वाढेल. हीट केल्यामुळं वॉटरची लेवल वाढेल. पण हीट केल्यामुळं याचं पण एक्सपान्शन होईल, याचं पण एक्सपान्शन होणार. कोणाचं? ग्लास बीकरचं पण एक्सपान्शन होणार आणि लिक्विडचं पण एक्सपान्शन होणार. व्हॉल्यूम ऑफ लिक्विड याचं एक्सपान्शन होणार आणि व्हॉल्यूम ऑफ ग्लास
बघा म्हणजे हे असं ग्लास पण वरती वाढणार आणि हे असं पाणी पण वरती वाढणार आणि मग हे ओव्हरफ्लो होणार. म्हणजे या ठिकाणी आपल्याला दोघांच्या व्हॉल्यूमचं एक्सपान्शन कन्सिडर करावं लागणार. एक म्हणजे ग्लासचं एक्सपान्शन आणि दुसरं म्हणजे लिक्विडचं एक्सपान्शन. मी असं म्हणेल की बीकरचं एक्सपान्शन आणि लिक्विडचं एक्सपान्शन असे दोन्ही पण आपल्याला कन्सिडर करावे लागणार. दोघंही कन्सिडर का करावे लागणार ते समजून घ्या. हे बीकर आहे आणि जर फक्त पाण्याचं एक्सपान्शन घेतलं तर पाणी असं ओव्हरफ्लो होईल. परंतु तुम्ही जर फक्त पाण्याचंच एक्सपान्शन घेतलं तर तुम्ही असं म्हणणार पाणी वाढलं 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 आणि ते बाहेर पडलं. अरे पण ते बाहेर पडण्याच्या अगोदर ह्या बीकरचं पण एक्सपान्शन झालं म्हटलं पाणी बाहेर पडेल का? नाही. म्हणून आपण दोघांचं पण एक्सपान्शन कन्सिडर केलं पाहिजे. आपण दोघांचं एक्सपान्शन का कन्सिडर करायचं? तर जी हीट दिलेली आहे ती हीट बीकरला पण दिली गेलेली आहे आणि ती हीट बीकरमुळं लिक्विडला पण भेटलेली आहे. समजलं? समजलं का? दोन एक्सपान्शन का कन्सिडर करायचे आहेत? म्हणून त्यांनी आपल्याला दिलंय गॅमा ऑफ लिक्विड इक्वल टू 1.75 into 10 raised to minus 4 per degree centigrade and gamma of glass that is beaker equal to दिलंय 2.75 into 10 raised to minus 5 per degree centigrade. चल आपण दोघंही शोधूया. आता दोघंही शोधूया. पहिल्यांदा इन्क्रीज इन व्हॉल्यूम ऑफ बीकर काढू. पहिलं इन्क्रीज इन व्हॉल्यूम ऑफ बीकर काढू. बीकरला पहिल्यांदा जे बीकर आहे त्या बीकरला पहिल्यांदा आपण एक्सपांड करू. बघा इन्क्रीज इन व्हॉल्यूम ऑफ बीकर. इन्क्रीज इन व्हॉल्यूम ऑफ बीकर. मग बीकर आहे म्हणजे मी ग्लास मटेरियल वापरणार. बरोबर. मग गॅमा ऑफ ग्लास इक्वल टू बघा चेंज इन व्हॉल्यूम V2 मायनस V1 इनिशियल व्हॉल्यूम T2 मायनस T1. T2 minus T1. So we want this increase in volume. आपल्याला increase in volume पाहिजे म्हणजे V2 minus V1 पाहिजे. मग काय येणार? This V2 minus V1 equal to gamma of glass into V1 into T2 minus T1. So this is increase in volume of beaker. It is equal to gamma of glass 2.75 into 10 raised to minus 5. Original volume is 600 centimeter cube. आपला आन्सर पण आपण सेंटीमीटर मध्येच ठेवूया. into T2 minus T1 that is 90 minus 0. So 2.75 into 10 raised to minus 5 into 6 into 10 चा square into 90. मग बघा 2.75 into 10 raised to minus 5 and 10 raised to 2 म्हणजे 10 raised to minus 3 आलं 6 into 90. मग 2.75 या झिरोमुळं या मायनस 3 चा मायनस 2 होणार. मग इथं मायनस 2 झाला 10 raised to minus 2 into 6 into 9 9 सक 54. So 2.75 into 54 into 10 raised to minus 4 minus 2. कॅल्क्युलेशन करा रे. 275 गुणिले 54 करा. करून सांगा मला. मोबाईलवर केलं तरी चालेल. बरं मोबाईलवर करा बरं. 2.75 into 54
2.75 इंटू 54 करा मोबाईलवर. एवढं करा. किती झालं? 148.5. एकशे 148.5 इंटू 10⁻⁻². हे काय येणार? सेंटीमीटर क्यूब. सो दिस इज इन्क्रीज इन व्हॉल्यूम ऑफ बीकर. हे एवढं आलं इन्क्रीज इन व्हॉल्यूम ऑफ बीकर. चला आता आपण काढूया इन्क्रीज इन व्हॉल्यूम ऑफ लिक्विड. बघा, इन्क्रीज इन व्हॉल्यूम ऑफ लिक्विड काय येणार? V2 मायनस V1. V2 मायनस V1 इक्वल टू, वरती काय आलं तर बघा इथे, बघा यालाच घ्या, या फॉर्म्युल्यालाच मार्किंग करून खाली घ्या. काय आलं तर गॅमा ऑफ ग्लास, त्याच्याऐवजी काय लिहिणार? गॅमा ऑफ लिक्विड. गॅमा ऑफ लिक्विड इंटू V1 इंटू T2 मायनस T1. गॅमा ऑफ लिक्विड, व्हॉट इज गॅमा ऑफ लिक्विड? 1.75 into 10⁻⁻⁴ into V1 म्हणजे इनिशियल व्हॉल्यूम. इनिशियल व्हॉल्यूम आपल्याला माहिती आहे ना किती आहे? 600 इंटू T2 मायनस T1 म्हणजे 90. ते माहीत झाले आता. सो 1.75 इंटू ह्या डबल झिरोनी हे 10⁻⁻⁵ वाटोळं केलं, मग किती उरले? 10⁻² इंटू 6 इंटू 90. बरोबर. आता परत हे 10⁻² आणि हा 0 एक कमी होईल, म्हणजे काय आलं? 1.75 इंटू 6 इंटू 9 इंटू 10⁻⁻⁴. 954. इथं पर 54 आले इंटू 10⁻⁻⁴. करा रे कॅल्क्युलेशन. 148.50. कॅल्क्युलेशन करा. हे 94.5 इंटू 10⁻⁻⁴ आहे. मग याला 10⁻⁻² मध्ये केलं पाहिजे ना. याला 10⁻⁻² मध्ये केला पाहिजे, त्याशिवाय नाही येणार ते. म्हणजे हा किती आला? 9.45 सेंटीमीटर क्यूब. आणि हा किती आला होता? हा इथं 10⁻² म्हणजे 100 ने डिवाइड केलं. सो 1.485 सेंटीमीटर क्यूब. ओके. मग आता आपण काढूया चेंज. सो इन्क्रीज इन व्हॉल्यूम ऑफ लिक्विड विच ओव्हरफ्लोज. सो व्हॉल्यूम ऑफ लिक्विड which overflows. Volume of liquid which overflows. मग दोघांची सबट्रॅक्शन करावी लागणार. 9.45 मायनस 1.485. दोघांची सबट्रॅक्शन. हे 9.45 आहे
आणि इथं 1.485 आहे. सो 9.450 मायनस 1.485. 10तनं 5 गेले 5 असं दिलं. 1 15तनं 9 गेले 6 उरले. 14तनं 5 गेले 9 उरले असं दिलं 1. सो 7.965 सेंटीमीटर क्यूब. एक्झॅक्ट आन्सर आले पुस्तकाप्रमाणे. प्रॉब्लेम सगळ्यांना समजला का? ओके, चला थांबूया आज आपण इथे. कंटाळा आला थोडा. थांबायचं का? टाइम टेबल टाकतो. टाइम टेबल इथंच सांगतो ना. टाइम टेबल 11वी HRM 7:30 AM to 9 AM Bio and CS. 9 AM to 10 AM Math माझं. 11th MGV 7:30 AM to 9 AM Math V differentiation. दुपारी 2:15 ते 3:30 बायो अँड CS. 3:30 ते 4:30 केमिकल इक्विलिब्रियम टेस्ट. इंटिग्रेटेडचं बनवतो टाकतो. इंटिग्रेटेडला डोकं लावावं लागेल. चलो बाय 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 बाय. कुणीतरी स्क्रीनशॉट काढा आणि ग्रुपवर टाका. याचा स्क्रीनशॉट काढा आणि ग्रुपवर टाका ना. चलो बाय बाय. गुड नाईट.